मी डॉक्टर स्मिता भूषण काळे, एमडी पंचकर्म केरळ, संजीवनी आयुर्वेद चिकित्सालय अब्दुल्ला. तर आज आपण आयुर्वेदाचा एक अशा विषय जाणून घेणार आहे जो निरोगी आणि जे रोगी आहेत त्या दोघांसाठीही उपयोगी पडतो. कारण आयुर्वेदाचं प्रयोजन सांगितलेलं आहे की स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणं आतुरस्य विकार प्रशमनं च. म्हणजे जो आतुर आहे किंवा जो रोगी आहे किंवा ज्याला एखादा आजार झालेला आहे तर त्याच्या आजाराचं शमन करणे किंवा त्याचा आजार मुळापासून बरा करणे, आणि जे निरोगी आहेत ते आजारीच पडू नयेत आणि त्यांचं जे काही आयुष्य आहे ते त्यांना, म्हणजे आपण लोकांना हे करतो, आशीर्वाद देत असतो शतायुषी म्हणून वगैरे, तर मग हे आपलं आयुष्य 100 वर्षापर्यंत निरोगी कसं घालवायचं याच्यासाठी पंचकर्म हा एक विषय जो आयुर्वेदाने सांगितलेला आहे तो आपल्याला खूप महत्त्वाचा ठरतो. बऱ्याचदा आम्हाला फोन येत असतात, मित्रांचे असतात, नातेवाईकांचे असतात किंवा रुग्णांचे असतात की मॅडम किंवा सर आज आम्हाला 2 दिवस आता सुट्टी आहे, वीकेंड आहे, तर आम्हाला पंचकर्म करायचं आहे, आम्ही येऊ का वगैरे असे फोन येत असतात. तेव्हा आम्हाला असे फोन येऊ लागले तेव्हा आमच्या लक्षात आलं की पंचकर्म किंवा आयुर्वेदाविषयी तळागाळापर्यंत किंवा सामान्य माणसांमध्ये अजूनही खूप गैरसमज पसरलेले आहे. पंचकर्म म्हणजे फक्त मसाज अशीच त्यांच्या डोक्यामध्ये निव्वळ कल्पना झालेली आहे. आपल्याला त्यांच्या ह्या ज्या काही शंकांचं निरसन करायचं आहे त्याच्यासाठी आम्ही आज ही ओळख पंचकर्माची किंवा पंचकर्माचे काय फायदे आहेत किंवा पंचकर्म कशाला म्हणायचं हे आम्ही तुम्हाला आज आमच्या ह्या व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर खरं तर पंचकर्म म्हणजे काय असतं, तर पंच म्हणजे 5 आणि कर्म म्हणजे चिकित्सा, ज्याला आपण कर्म असं म्हटलो. याद्वारे आपण शरीरामध्ये जे काही विजातीय घटक किंवा जे काही विकार उत्पन्न झालेले असतात त्यांना अगदी लहान लहान पेशींपासून त्यांना सुटं करून त्यांना आपण शरीराबाहेर काढून टाकत असतो. याला सोप्या भाषेत किंवा तुम्हाला कळावं या भाषेत सांगायचं झालं तर त्याला आपण डिटॉक्सिफिकेशन असंही म्हणू शकतो. पण यासाठी ह्या 5 चिकित्सा कराव्या लागतात. वमन, विरेचन, बस्ती, नस्य आणि रक्तमोक्षण या 5 कर्मांची गणना पंचकर्मामध्ये होते. तर आता आपण स्टेप बाय स्टेप प्रत्येकाची ओळख करून घेऊयात. तर आपलं पहिलं पंचकर्म आहे वमन. वमन म्हणजेच काय, तर उलटी किंवा ओकारीद्वारे शरीरातील आपण जे काही दोष, जे काही दूषित झालेले असतात त्यांना ओकारीद्वारे आपण शरीराबाहेर काढून टाकता येतं. तर यामध्ये काय केलं जातं, तर रुग्णाला उलटीचं औषध दिलं जातं तोंडाद्वारे आणि मग त्याच्या शरीरामध्ये जे काही दोष साठलेले असतात ते उलटीद्वारे आपण बाहेर काढून टाकतो. यालाच आपण वमन चिकित्सा असं म्हणतो. तर हे वमन कोणामध्ये करायचं, तर ज्या व्यक्तीमध्ये कफदोषाचं प्राधान्य आहे किंवा ज्याची कफ प्रकृती आहे, ज्याला कफाचे विकार वारंवार होत असतात, त्याच्यामध्ये जुनाट सर्दी, खोकला, डस्ट ॲलर्जी असते किंवा कोणत्याही ॲलर्जीमुळे त्यांना सर्दी होत असते, वारंवार डोकं गच्च होणे, त्यासोबत ज्यांना काही आम वातासारखे प्रॉब्लेम असतात, ज्यांना वेगवेगळे त्वचा विकार असतात त्याच्यामध्ये कोट असतं, शीतपित्त असतं, त्यासोबत पचनासंबंधीचे काही विकार असतात त्याच्यामध्ये आम्लपित्त असतं, त्याच्यासोबत अवाजवी ज्यांचं वजन वाढलेलं आहे म्हणजे ज्याला आपण स्थौल्य म्हणतो, तसेच वंध्यत्वासंबंधी विविध समस्या असणे, त्याच्यामध्ये PCOD सारखे विकार, गर्भाशय नलिकांमधील अवरोध, त्याचसोबत रक्ताभिसरणामधील प्रॉब्लेम, रक्तवाहिन्यांमध्ये अवरोध असणे, ब्लॉकेज असणे, त्यासोबत मधुमेहासारखे विकार, डायबेटिक फूड, जठरवृद्ध भागातील जे काही विकार असतात, कान नाक भुशाचे आजार असतात, त्यांच्यामध्ये विशेषतः वमन ही चिकित्सा केली जाते. तसेच जे स्वस्थ आहेत किंवा ज्यांच्यामध्ये कोणताही आजार नाही त्यांना ऋतुशोधन म्हणून वसंत ऋतूमध्ये वमन चिकित्सा केली विशेषतः केली जाते, त्यालाच आपण ऋतुशोधन असंही म्हणतो. त्याच्यानंतर दुसरा क्रम येतो तो विरेचनाचा. विरेचन ही चिकित्सा, विरेचनामध्ये रुग्णाला जुलाबाद्वारे शरीरामध्ये वाढलेला जो काही विकृत पित्त दोष असतो तो शरीराबाहेर काढून टाकण्यात येतो, त्यालाच आपण विरेचन चिकित्सा असं म्हणतो. त्यांना पित्तासंबंधी विकार असतात, पचनासंबंधीचे विकार असतात, त्याच्यामध्ये आम्लपित्त, ड्युओडेनल अल्सर, पेप्टिक अल्सर, त्याच्यासोबत व्हेरिकोज वेईनसारखे प्रकार, ज्यांच्या रक्तवाहिन्या फुगलेल्या असतात, रक्तपित्तासारखे आजार असतात, त्वचेचे विकार असतात, सोरायसिस, ज्यांना काही ॲलर्जी असते, कॉन्टॅक्ट डर्मॅटायटिस सारखा आजार असतो, त्यासोबत शुक्राणूंची संख्या कमी जाते, ज्यांचा ताप अंगामध्ये मुरलेला असतो, गोवर कांजिण्यांसारखे विकार असतात, ज्यांना उदरोग म्हणजे ज्याच्यामध्ये पोटामध्ये पाणी साठतं ज्याला आपण जलोदर असं म्हणतो, त्यांच्यामध्ये विरेचन ही चिकित्सा खूप फायद्याची ठरते. त्यासोबत ऋतुशोधन म्हणून आपण शरद ऋतू म्हणजे ज्यावेळी आपण कोजागिरी पौर्णिमे साजरी करतो तो जो कालखंड असतो त्यावेळी आपल्या शरीरामध्ये निसर्गतःच रिक्त दोषाची विकृती होत असते, उष्णतेचे विकार आपल्याला जाणवत असतात, मग तेव्हा शरद ऋतूमध्ये सर
सर्वांनीच विरेचन हे पंचकर्म करून घ्यावं, त्यांना नक्की हे फायदेशीर ठरतं. त्यानंतरची चिकित्सा आहे तिसरी पंचकर्मामध्ये येते ती बस्ती चिकित्सा. बस्ती चिकित्सेमध्ये आपण रुग्णाच्या बुधद्वारामार्फत म्हणजे संडासच्या जागेतून औषधांचे काढे, तेल, तूप, मध असा सर्व द्रव्यांचं मिश्रण करून ते संडासच्या मार्गाद्वारे आतमध्ये सोडून ही बस्ती चिकित्सा केली जाते. ही चिकित्सा विशेषतः ज्यांना वात विकार असतात म्हणजे संधिवातासारखे विकार असतात, ज्यांच्या सांध्यांमध्ये झीज झालेली असते, सांधेदुखी असते, त्यासोबत मणक्यांचे विकार असतात, मेंदू संबंधित काही विकार असतात, त्याच्यामध्ये पक्षाघातासारखे म्हणजे ज्याला अर्धांगवायू म्हणतो, तोंडाला मारलेला लकवा असतो, अशामध्ये बस्ती चिकित्सा खूपच फायदेशीर ठरते. त्यासोबत पुरुष आणि स्त्री या दोघांमध्ये जे काही वंध्यत्वाचे प्रॉब्लेम्स असतात त्यांच्यामध्ये बस्ती चिकित्सा खूपच फायदेशीर ठरते. ज्यांच्या कमरेमध्ये सळक भरते म्हणजे झुंजळून ठेवायला सुद्धा प्रॉब्लेम होत असतो अशा लोकांमध्ये बस्ती चिकित्सा खूपच फायदेशीर ठरते. तसेच वर्षा ऋतू हा काळ या काळामध्ये वाताचं प्रमाण जास्त वाढतं सर्वांच्या शरीरामध्ये, त्यावेळी वात विकार मग लोकांमध्ये दिसू लागतात, त्यांना अंगदुखीचा त्रास होतो, सांधेदुखीचा त्रास होतो. अशा लोकांनी मग वर्षा ऋतूमध्ये बस्ती चिकित्सा करून घ्यावी, त्यांना ह्याचे विशेष लाभ होतात. त्यानंतरचा क्रम येतो तो नस चिकित्सा. नस चिकित्सेमध्ये आपण नाकाद्वारे औषधी तेल, तूप, पावडरी वगैरे नाकाद्वारे आतमध्ये सोडत असतो आणि त्याद्वारे विकृत जो काही कफदोष असतो साठलेल्या शरीरामध्ये खांद्याच्या वरच्या भागामध्ये जो काही विकृत कफाचे आजार दिसत येतात, कान, नाक, हृदयासंबंधीचे आजार, डोके दुखी, सायनस, मायग्रेन सारखे जे काही आजार असतात त्यांच्यामध्ये विशेषतः नस चिकित्सा ही खूपच फायदेशीर ठरते. अर्धशिशीचा त्रास असतो त्यासोबत ज्यांच्यामध्ये जुनाट सर्दीसारखे प्रॉब्लेम असतात, सर्दी उरलेली असते, बाहेरच पडत नाही आमची सर्दी, असे वेगवेगळे लक्षणं घेऊन रुग्ण येतात. त्यासोबत नाकाचं हाड वाढल्यामुळे वारंवार त्यांना सर्दी खोकल्यासंबंधी त्रास होत असतो. तारुण्य पीडिता म्हणजे विशेषतः सौंदर्य चिकित्सेसाठी ज्यांच्यामध्ये तारुण्य पीडिका दिसत असतात, वांग असतं किंवा ज्यांच्या ज्यांना केसांच्या तक्रारी असतात, केस गळत असतात किंवा केसांची वाढ होत नाही, केसामध्ये खोटा होतो किंवा केसामध्ये चाई पडलेली असते, अशा लोकांसाठी नस चिकित्सा फारच उपयोगी ठरते. मग रुग्णाचे दोष किंवा प्रकृती पाहून किंवा काळ पाहून आपण औषधी सिलेक्ट करत असतो आणि त्यांच्या नाकामध्ये औषध सोडत असतो. कारण नाक नस्याची व्याख्या सांगताना असं सांगितलेलं आहे की म्हणजे नाक हे जे आहे ते आपल्याला डायरेक्ट मेंदूपर्यंत घेऊन जातं, म्हणजे मेंदू संबंधित काही विकार असतील तर नाकामध्ये औषध सोडलं की ते डायरेक्ट मेंदूपर्यंत जातं आणि आपल्या डोक्याचं तर्पण करतं म्हणजे पोषण करतं. किंवा म्हणजे ज्यांना मानसिक विकार असतात किंवा झोपेसंबंधीच्या ज्या काही तक्रारी असतात, मानमुखीसारखे प्रॉब्लेम असतात, ज्यांच्या शिरा कमकुवत झालेल्या असतात किंवा शिरा चेपलेल्या असतात, दबलेल्या असतात, अशा लोकांमध्ये नस चिकित्सा फारच उपयोगी ठरते. नंतरचं आपलं शेवटचं पंचकर्म येतं ते म्हणजे रक्तमोक्षण. रक्तमोक्षण म्हणजे काय, जे शरीरामध्ये जे काही विकृत किंवा दुष्ट रक्त झालेलं असतं किंवा रक्तामधील उष्णता वाढलेली असते किंवा रक्तासंबंधी जे काही विकार असतात अशा लोकांमध्ये हे काही दूषित झालेला रक्तधातू असतो तो आपण त्यांच्या शरीराबाहेर डायरेक्ट काढून टाकतो. मग ह्यामध्ये जळू लावतो आपण किंवा शिरा डॉक्टर ज्या प्रकारे आपल्याला सलाईन लावतात किंवा शिरेमध्ये सुई घुसवून रक्त बाहेर काढलं जातं त्यालाच आपण सिरावेध म्हणतो, म्हणजे डायरेक्ट सिरेचं वेधन करून आपण ते विकृत रक्त बाहेर काढत असतो. त्यासोबत कपिंग थेरपीसारखी चिकित्सा ह्याच्यामध्ये रक्तमोक्षणामध्ये यांचा समावेश होतो. ह्याच्यामध्ये मग त्वचा विकार असतात किंवा केसांच्या तक्रारी असतात, चाई, सिराग्रंथीसारखे आजार, डायबेटिक फूटमध्ये तर याचा अप्रतिम फायदा होतो, गँग्रीनसारखे विकार म्हणजे ज्यांच्या पायाचा रक्तपुरवठा खंडित होऊन पाय वाळायला चालू झालेला असतो, अगदी दगडासारखा पाय झालेला असतो, किंवा ज्यांचे जुनाट जखमा असतात म्हणजे ज्यांना तिथे अगदी पूय स्राव असतो किंवा वेगवेगळ्या प्रकारचे विविध स्राव असतात, त्याचा इतका कुजल्यामुळे इतका घाण वास येत असतो, अशा लोकांमध्ये रक्तमोक्षण ही चिकित्सा खूपच उपयोगी ठरते. बंधत्वाच्या ज्या काही समस्या असतात म्हणजे एंडोमेट्रिओसिस सारखे प्रॉब्लेम किंवा ॲडेजन झालेले असतात किंवा ज्यांना म्हणजे अपत्यप्राप्तीमध्ये वेगळे प्रॉब्लेम्स येत असतात त्यांच्यामध्ये सुद्धा रक्तमोक्षण चिकित्सा ही खूपच वरदान ठरते. तर हे आहेत आपले मूळ पंचकर्म, वमन, विरेचन, बस्ती, नस्य आणि रक्तमोक्षण. म्हणजे आणि ह्याचसोबत काही उपकर्म सांगितलेले आहेत म्हणजे जे तुम्हाला वाटतं की मसाज, स्टीम बाथ, उद्वर्तन म्हणजे पावडरचा मसाज, त्यासोबत पत्रपिंड स्वेद वगैरे हे जे काही आहे, जानू बस्ती किंवा लोकल बस्ती ज्याला आपण म्हणतो, कमरेवरती तेल मुरवणे, हृदयावरती तेल मुरवणे, बाकीच्या जॉईंटच्या ठिकाणी जिथे प्रॉब्लेम असेल तिथे तेल मुरवणे, हे ज्याला तुम्ही पंचकर्म म्हणता हे पंचकर्म नसून ह्याला हे आयुर्वेदाचे उपकर्मांमध्ये त्यांची गणना केली जाते.
आपल्या शरीराच्या शुद्धीसाठी केला जातो. आपण गाडीची सर्व्हिसिंग करतो आणि गाडीचा लाईफ स्पॅन वाढतो. तसंच हे पंचकर्म आणि उपक्रम केल्यास वेळोवेळी तर मग आपलं शरीर सुद्धा आपल्याला अगदी 100 वर्षांपर्यंत जगण्यासाठी आपल्याला निश्चितच साथ देईल. त्यामुळे जेव्हा तुम्हाला चान्स मिळेल तेव्हा नक्कीच तुम्ही ऋतुशोधन आणि पंचकर्म दोन्हीही करून घेतलं तर तुम्हाला त्याचा अप्रतिम फायदा होईल. तर असेच काही व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेल आहे संजीवनी आयुर्वेद. तुम्ही याला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद.